तर मी प्रज्ञा तेली. आज मी तुम्हाला नागपंचमी स्पेशल तांदळाची खीर करून दाखवणार आहे. माझ्या सासरी तांदळाची खीर करतात. तर ती माझी आई सासरी करतात, माझ्या मायरी मोदक करतात, पण माझी आई तांदळाची खीर कशी करायची गावाला त्या पद्धतीने मी तुम्हाला तांदळाची खीर करून दाखवणार आहे. त्या खिरीसाठी मी साहित्य घेतलंय. तांदूळ घेतले एक वाटी, तेवढं एक वाटीच गूळ, एक वाटी तांदळाला एक वाटी गूळ. नंतर खोबरं घेतलंय, जिरं आणि वेलची. हे तांदूळ घालताना मी पहिलं भाजून घेणार आहे. आता मी ते तवा गरम ठेवला, तांदूळ पहिले भाजून घेते. जास्त नाही भाजायचे, म्हणजे ब्राऊन थोडेसे असे ब्राऊन, जास्त पण ब्राऊन नाही भाजायचे, हलके हलके भाजायचे. पण सगळं व्यवस्थित जरा भाजून घ्यायचे, सुकेच भाजायचे. काढते आणि थंड करते आणि मग मिक्सरला लावते. थोडं थंड करून घेते, गॅस बंद केलाय. आणि गरम गरम आणि ओबड दोबड वाढते, बारीक करायचे नाही, पावडर नाही करायची त्याची पिठासारखी. हे काढून घेते. मी भरडून घेतले, जास्त नाही भरडले, फक्त ते एकदा दोनदा चालू बंद केलं आणि भरडून घेतले. आता मी काय करणार आहे, कढई तापत ठेवले, थोडंसं तूप टाकणार आहे याच्यात. तूप टाकणार आहे, थोडंसं तूप टाकायचं आणि हे भाजून घ्यायचे. तांदूळ त्याच्यात थोडे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे. अगोदर भाजले आहेत ना, तांदूळ मी भाजून घेतलेले आहेत. हलके हलके भाजायचे, जास्त नाही भाजायचे. आता मी पाणी गरम करत ठेवलंय, पाणी ओतते याच्यात. मी सगळं शिजायला देते. सगळं शिजायला देते आणि हे शिजेपर्यंत ना इथे मी ना हे ओलं खोबरं, वेलची आणि जिरं सगळं एकत्र वाटून घेते. आणि इथे शिजायला देणार आहे. तर थोडं गॅस फास्ट ठेवते आणि पटकन शिजेल. आणि थोडंसं मीठ टाकते. गुळ आधी नाही शिजायला द्यायचं त्याला, नंतर गुळ घालायचं, म्हणजे शिजणार नाही पटकन. किंवा थोडंसं मीठ जास्त ना चिमटीभर टाकायचं आणि ते शिजायला द्यायचं. तोपर्यंत मी हे इकडे वाटून घेते. त्यांना मी याच्यात हळद टाकणार आहे थोडीशी, मग कलर पण चांगला येतो ना. हे बघा, थोडीशी टाकायची चिमूटभर, मग कलर चांगला येतो. तो हे शिजून दे, तोपर्यंत मी वाटून घेते. हे बघा, अर्धे शिजले. आता मी यातनं गुळ घालते, म्हणजे थोडे शिजायचे बाकी येतात, ते गुळ घालते. गुळ घालते. हे गुळ विरघळलं ना, तर मी ते खोबरं घालणार आहे. धुतले तांदूळ असले ना, धुतलेले किती भात शिजायला वेळ नाही लागत. धुतलेल्या तांदळाला तुम्ही भाजले ना असे, पटकन शिजतात ते तांदूळ. आता मी शिजायला देते. गुळ विरघळले, आता मी यात खोबरं घालते. खोबरं घाल, गोड बरोबर अगदी परफेक्ट गोड होतं. हे बघा, आता हे सगळं आता हे मी शिजायला देते. आणि खीर झालेली आहे बरोबर. सेम आमच्याकडे अशी खीर केली जाते. तुमच्या भाषेची अशी करून बघा. माझ्या सासरी अशी नागपंचमीला खीर लागते, नागपंचमीला आणि तिच्या दिवशी, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी अशी खीर करतात. तुम्ही सेम अशी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा माझ्या पद्धतीने केलेली खीर कशी झाली. मग चला, मी गॅस बंद करते. आणि मी केलेली खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
सेम अशी सजी करून बघा आणि मला प्लीज मला सपोर्ट करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.